नमस्कार, मी आज करणार आहे बिस्किटपासून गुलाबजामुन। तर त्यासाठी मी इथे पार्ले बिस्किट 10 रुपयाचं घेतला आहे। तर आपल्याला गुलाबजामुन म्हटलं की खवा किंवा मिक्स गुलाबजामुन पावडर असे घेऊन आपण गुलाबजामुन तयार करतो। तर हा वेगळ्या पद्धतीचा माझा गुलाबजामुनची रेसिपी आहे। तर मी इथे 10 रुपयाचा बिस्किट पुडा घेतला आहे। तुम्ही कुठलेही बिस्किट घेऊ शकता। आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळे बिस्किट काढून टाकून घेऊ आणि याची बारीक बारीक पावडर करून घ्यायची आहे। आता मी सगळे बिस्किट काढून घेतले आहेत, तर याची मी बारीक पावडर करणार आहे। 130 ग्रॅमचा मी बिस्किट पुडा घेतला आहे। तर तुम्ही कुठलेही बिस्किट आणि तुम्ही प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता। इथे मी 1 वाटी साखर घेतली आहे, तुम्ही प्रमाण कमी जास्त करू शकता। तर ही साखर मी कढईमध्ये घालून उकळत ठेवणार आहे आणि साखर गोडेपर्यंत पाणी घालायचं आहे। याच्यामध्ये साधारणतः मी 1 ग्लास पाणी घालत आहे। तर व्यवस्थित थोडंसं चिकट होईपर्यंत त्याला 10 ते 15 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे। इथे मी मिक्सरमध्ये बिस्किटाची बारीक पावडर करून घेतली आहे। बघू शकता आपली किती पावडर बारीक झाली आहे। अशी पावडर करून घ्यायची आहे। आता ही बिस्किटची पावडर मी ताटात काढून घेते। इथे मी गुलाबजामुनचा पाक करण्यासाठी गॅसवरती कढई ठेवून मी उकळत ठेवला आहे। तर 10 ते 15 मिनिटं याला चांगलं उकळू द्यायचं आहे। थोडंसं चिकट झालं तरी चालतो। इथे मी पाक शिजेपर्यंत गुलाबजामुनचे गोळे करून घेण्यासाठी मी पीठ व्यवस्थित चांगलं तयार करून घेणार आहे। तर त्यामध्ये 1 चमचा मोठा चमचा आहे हा मी मैदा घालत आहे। घालून याला चांगलं घट्ट मळून घ्यायचं आहे। तुम्ही याच्यामध्ये मिल्क पावडर किंवा दूध पावडर वापरू शकता। तर मी इथे दूध घालत आहे आणि जर मिल्क पावडर घातली तर याच्यामध्ये पाणी घालून घट्ट मळून घ्यायचं। तर मी इथे दुधानेच मळून घेणार आहे। थोडं थोडं करून साधारणतः अर्धी वाटी दूध घालत आहे। या पिठामध्ये जर थोडं दूध जास्त झालं आणि थोडं पातळ वाटायला लागलं तर आपण मैदा घालून ॲडजस्ट करून घ्यायचं। हे पीठ व्यवस्थित मी घट्ट मळून घेतलं आहे। तर आता याचे गोळ्या बनवून घेणार आहे। व्यवस्थित असे छान गोळे बनवून घ्यायचे आहे। तुम्ही तुमच्या आवडीनुसार आकारात करू शकता। लगेच गोळे टाकल्यानंतर झारी घालून हलवू नका। 1-5 मिनिटांनी हलवायचं आणि सावकाश असं हलवूनच याला तळून घ्यायचं, म्हणजे आपले गोळे व्यवस्थित तळे जातात। गुलाबजामुन आपले आता व्यवस्थित लालसर होत आहेत। अजून थोडेसे लाल झाले की याला आपण आता काढायचं। गुलाबजामुन आपले आता लालसर झाले आहेत। तर आता मी याला काढून घेते आणि आपलं पाक आता इकडे कोमट झालेला असेल तर त्याच्यामध्ये घालून घेते मी। पाक आपला कोमट झाला आहे तर मी बोट घालत आहे, तर तुम्ही बघू शकता। तर याच्यामध्ये गुलाबजामुनचे गोळे घालून घेते मी। अशा पद्धतीने मी सगळे गोळे घालून आता मी व्यवस्थित असं तळून घेणार आहे। अशा पद्धतीने आपले सर्व गुलाबजामुन तळून झाले आहेत। तर आता मी गॅस बंद करते आणि गुलाबजामुन हे पाकामध्ये घालून 2 तासासाठी ठेवून द्यायचं त्याला। अशा पद्धतीने आपले गुलाबजामुन खाण्यासाठी तयार झाले। तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा। धन्यवाद।